हॅलो. आम्ही आता चाललो आहे गोकर्णाला आणि आम्ही आता घेतलेली आहे मत्स्यगंधा एक्सप्रेस ठाण्यावरून आणि आता आम्ही ऑलमोस्ट आता पनवेलच्या जवळपास आलो असू. तर मग तुम्हाला बाहेरचं पण दाखवतो. थोडी ट्रेन स्लो असल्यामुळे थोडंसं स्टेडी तुम्हाला दिसू शकेल, नाहीतर मग खूप आवाज आणि कळून येतो. आणि लकीली आम्हाला साईड लोअर ट्रेन भेटल्यामुळे आम्हाला दोघांनाही विंडो सीट मिळाली आहे, त्यामुळे आम्ही फार एन्जॉय करतो. आणि बाकी स्टे ट्यून फॉर द मोर इन्फॉर्मेशन. Cheers. मस्त आहे. खरंच वेलचीची. थोडीशी गोड आहे, पण थोडीशी जास्त गोड आहे, पण छान आहे. चालून जाते. मला पाणी 3 hours later. आम्ही आता पुढून क्रॉस केलेलं आहे आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे, जे आम्ही घरून आणलेलं आहे. तर आपण बघूया आता आम्ही काय आणलं आहे. मस्तपणे पॅक केलं आहे. होममेड फूड आणलेलं आहे आम्ही. मस्त मेथीचे थेपले आणि थेपले केल्यावर जी थोडीशी मेथी उरली होती त्याची भाजी पण बनवली आहे. जस्ट फॉर टेस्ट. त्याच्यासोबत चवीला नॉन वेज खाना सॉस पण आणलेलं आहे. आता हे मुर्डेश्वरचं स्टेशन आहे. सो आता ऑटो केली. आपको रूम मिल चाहिए भाई? रूम क्या चाहिए? नहीं वो भी आ रहे हैं ना. रूम वॉकिंग डिस्टेंस है, थोड़ा कम में है और वो मंदिर के पास है, बड़ा होटल है ना. और भी क्या है?
आम्ही इथे मस्तपणे नाश्ता केलेला आहे. नवीन बीच रेस्टॉरंट म्हणून आहे. आणि ते ॲक्च्युअल समुद्रात बनवलेलं आहे. हो, एकदम समुद्राच्या आतमध्येच आहे पूर्ण. तर हा एक रेस्टॉरंट आहे. मस्त इडली, वडा आणि उपमा ऑथेंटिक खाल्लेला आहे. सांबार तर एकदम असा म्हणजे काहीतरी वेगळाच होता. त्यांचा एकदम बोलतात ऑथेंटिक साऊथ इंडियन होता. खूप छान होता. असा कधी खाल्ला नाही आम्ही आत्तापर्यंत. आपण बरेच उडपी रेस्टॉरंटमध्ये जातो. आणि हा व्ह्यू बघा. हा रेस्टॉरंट आहे. जस्ट टच होऊन समुद्र आहे. आता पुढे मंदिरात जाऊया. आणि बघूया तिकडे जर शूटिंग अलाउड असेल तर करूया. तर मग आपल्याला बाहेरचं आम्ही आता मुरुडेश्वर टेम्पलला आलेलो आहोत. तर बघूया. सुरत असं टेम्पल आहे. तर बाजूला बीच आहे. आता बघ आतमध्ये अलाउड आहे की नाही माहीत नाही. आम्ही आता दर्शन घेतल्यानंतर तिथे एक मोठी भगवान शिवची स्टॅच्यू आहे किंवा मूर्ती आहे. तर आता आम्ही वर चढणार होते. बरंच आहे चढायला. सामान घेऊन चढताना आमची थोडी दमछाक होती आहे. तर वर जाऊन बघूया तिथे मंदिर आहे की ते फक्त असं स्टॅच्यू बनवलेलं आहे. ते सुरेख असं शनी महाराजांचं मंदिर आहे आणि आम्हाला आता आरती मिळालेली आहे. त्यामुळे खूप छान वाटतं आहे. आणि आजूबाजूचा परिसर आपण ऑलरेडी बघितला आहे. जस्ट एक मी तुम्हाला पूर्ण असं 360 डिग्री व्ह्यूमध्ये प्लॅन्स देते. हे मुर्डेश्वराचं मंदिर आहे जे मी बोट करून दाखवते. हे जे मग अशी स्टॅच्यू होतं भगवान शिवचं ते आणि शनीचं. सॉल्ट